कोकांच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोग ॲक्शन मोडवर असल्याचं पाहायला मिळतंय। निवडणूक आयोगाकडून कणकवली शहरात नरडवे रस्ता, शासकीय विश्रामगृहासमोर आणि जानवली ब्रिज नजीक अशी पथकं तैनात करण्यात आली आहेत।